गुड मॉर्निंग मित्रांनो, आता वाजले 6:30 सकाळचे आणि आम्ही निघालो आहे तिरुपतीला. चला सुरू करूया. विनय भाऊ आलेले आहेत. आज 4 जण आहे आपण. विनय, सागर भाऊ वरून वाढलेला आहे एक. तर चला सुरू करूया आजचं आपलं ट्रॅव्हलिंग. कुठं जायचंय? तिरुपती नॉन स्टॉप म्हणजे डायरेक्ट तिरुपती रे बाबा. तर वाजलेले आहेत बरोबर 7 वाजता स्टार्टर मारलेला आहे कोल्हापुरातून. हायवेला एंट्री करत आहे. किती वाजलेत? बरोबर 7 वाजले. इथून 848 किलोमीटर. याला ऍपल कारप्ले नाही तर बरं झालं असतं. म्हणजे मॅप लावून व्यवस्थित आपल्याला जायला असतं. बायकर्स यायला लागल्यात मागून. आणि पहिला स्टॉप आपण पेट्रोलचा घेणार आहे इथं. कर्नाटक मध्ये डिझेल स्वस्त आहे. किती रुपयानं? 5 रुपयाने. तर आपण इथं पेट्रोल भरून पुढचा स्टॉप आपला अमर प्युअर व्हेज नाश्ता करायला थांबलेलो आहे. 7:40. बर 7:15 वाजलेले आहेत. आपण निप्पाणी मधनं बाहेर पडलोय आणि टुवर्ड्स तिरुपती डायरेक्ट बेळगाव. 9 वाजले. बेळगावला पोहोचलो आपण. झेंडाच लावला नाही वाटतं. वारं जास्त आहे म्हणून झेंडा बंद केला. विनय भाऊ आमचे झोपलेले आहेत. काय मागच्या सीटवर बसलीस. मी कुठे बसायचं?
रुपये घेतले आणि इथून पुढं सिंगल रोड 420 100 रुपये 70 रुपये केले की काय चाललंय बुडवतोस काय ॲटोला आहे काय चायला मला गाडी कशी बंद झाली आता सिंगल रोड ओव्हरटेक करायला काहीच मिळत नाही कारण समोरनं एवढे ट्रक येतात आणि आपण आता चढा लागलो आणि समोरची उतरत असतो 60 किलोमीटर असं 60 किलोमीटर आहे का आपण चेष्टा करायला माझ्यावर 10 किलोमीटर आला असेल साखरे आपण आता त्याला तारा तरी दिसायला लागलाय तुझ्या बाजूला लाईटच्या बेंगलोर हायवेला टच झालेला एक्सप्रेस वेला 420 किलोमीटर बेंगलोर दाखवतो इथे काय रस्ते गेलेत वा आणि इकडे बाग काय व्ह्यू आहे बाबा सुपारीच्या बागा आणि हा रोड आणि बरोबर केळाची चिप्स कोल्हापुरी आपल्याला उडुपी ग्रँड व्हेज बेंगलोरच्या अलीकडं 50 किलोमीटरवर लंच साठी थांबलोय आणि आमचं मित्र आम्ही इथं हॉटेलमध्ये आता मटर गार्लिक नान आणि पनीर बटर मसाला घेतलेला आहे क्वालिटी चांगली आहे आता उपास आहे म्हणून काय घेतलंय सर फिंगर चिप्स खा लागलाय चला जेवण झाल्यावर भेटू वेलकम टू बँगलोर बेंगलोरचा पहिला टोल नाका लागलेला आहे दुरासाठी वापरते फायनली बेंगलोरच्या ट्रॅफिक मधून आम्ही बाहेर पडलेलो आहे हायवेला लागलोय तिरुपतीला इथून किती 236 किलोमीटर आहे आणि किती 4 तास लागणार म्हणते काय एवढं 4 तास लागणार आहे काय माहित नाही तर बघूया चला काय रस्ते कसे आहेत आता तरी चांगला वाटतोय रस्ता खरं ट्रॅफिक भरपूर आहे बघू आमचा एक माणूस बाद झालाय माग
नवीन ब्लॉग चालू केलंय, बघून आता नाव काय देतोय. झोप आली आता. कोलार सगळे दगडच आहे. गाडी इथं हॉटेलमध्ये पार्किंग केलेलं आहे आणि आमचं हॉटेलचं नाव आहे हॉटेल रिगालिया. हे हॉटेल आहे आमचं हॉटेल रिगालिया. पार्किंग केलेले आहे गाडी. चलो, चेकिंग प्रोसेस कंप्लीट झाली आहे. हे आमच्या 2 रूम आहेत, 305 आणि ही इकडची 306. ही 305 रूम. इथं 2 सिंगल बेड आहे. तिकडं बाथरूम. हे आम्ही इकडं ही आमची रूम, माझी आणि वरुणची. तर डबल बेड आहे. बाथरूम पण चांगला आहे.